प्रथम अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना तुम्ही आणि मी आपण दोघंही साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता इतक्या सोप्या शब्दात लिहिली, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, त्यांचे आशीर्वाद घेऊया. त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार करून आपण चालू करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला प्रेरणा दिली आणि ज्यांनी मला सांगितलं की तू चालू कर मराठीचे क्लासेस, या दोघांनाही मी साष्टांग नमस्कार करते. आणि त्याचप्रमाणे माझे को होस्ट जे अगदी न चुकता मी फोन केला की बरोबर येतात, त्यांना सुद्धा माझा प्रणाम आहे, कारण त्यांच्याशिवाय सुद्धा हा उपक्रम घडू शकला नसता. तर आता दुसरा अध्याय आपण बघितला की ज्यात अर्जुनाने काही कारणं दिली होती की तो युद्ध करणार नाही, आणि प्रत्येकाचं कारण कृष्णाने दुसऱ्या अध्यायात सांगितलं होतं की तू जो काही विचार करतोस तो सगळा चुकीचा आहे. आणि एक जे कारण आहे, पारिवारिक परंपरा नष्ट होतील, ते आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. आता अर्जुनाला प्रश्न पडलाय की मी नक्की काय करायचं, कर्माचा त्याग करायचा का, म्हणजे मला युद्ध करायचं नाहीये, की मी युद्ध करू, माझं कर्म करू की माझ्या कर्माचा त्याग करू, असा त्याला प्रश्न आहे. मग त्याच्यानंतर कृष्ण त्याला उत्तर देतो की तू कर्म कर, पण कर्म तू माझ्यासाठी कर. जेव्हा आपण कृष्णासाठी कर्म करतो आणि मिळालेलं फळ सुद्धा सगळं कृष्णाला देऊन टाकतो, त्याला म्हणतात निष्काम कर्मयोग. तर अर्जुनाला कृष्णाने दुसऱ्या अध्यायात सांगितलं होतं की बुद्धियोग हा श्रेष्ठ आहे आणि कर्मयोग हा तुच्छ आहे. तर तेव्हा अर्जुनाला असं वाटतं की बुद्धियोग म्हणजे ज्ञानयोग, म्हणजे आपण काही करायचं नाही, वेदांची पुराणाची पुस्तकं उघडायची, जप करायचा, ध्यान करायचं, म्हणजे ज्ञानयोग झाला. पण इकडे खरं म्हटलं तर बुद्धियोग म्हणजे भक्तियोग. तर इकडे जरा अर्जुनाचा गोंधळ झाला. मग कृष्ण त्याला सांगणार आहे की तू कर्म कर, माझ्यासाठी तू कर्म केलं तर ते इतर योगांपेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. मग कर्मकांड ते कर्मयोग, कृष्ण अर्जुनाला दुसऱ्या अध्यायात कर्मकांड सांगतो, म्हणजे त्याला एक फळ दाखवतो. इंग्लिशमध्ये म्हणतात ना कॅरेट अँड स्टिक पॉलिसी, म्हणजे चांगलं काम केलं की मी तुला बक्षीस देईन आणि वाईट काम केलं तर छडीने मारेन. तर त्याप्रमाणे कर्मकांड म्हणजे आपण चांगलं कर्म करतो बरं का. इकडे वेदांमध्ये ज्याप्रमाणे लिहिलेलं आहे त्याप्रमाणे कर्म करतो आणि त्याप्रमाणे कर्म केल्यावर आपल्याला चांगलंच फळ मिळतं. तर कर्मकांड की कर्मयोग याच्यातला फरक आणि याच्यातले जे कॉन्सेप्ट आहे, कृष्ण आता अर्जुनाला कर्मकांडापासून कर्मयोग इथपर्यंत नेतोय आणि सांगतोय की तू कर्म माझ्यासाठी कर. मग अर्जुनाचा एक प्रश्न होता की मी युद्ध केलं, मी जिंकलो, तर सगळी जी समोरची सेना आहे त्यातले जे सगळे कर्ते पुरुष आहेत ते मरतील आणि त्यांची घरं उद्ध्वस्त होतील आणि त्यांच्या घरी त्यांच्या मुलांना रूढी शिकवायला कोणी राहणार नाही आणि सगळीकडे अधर्म पसरेल. मग इकडे कृष्ण त्याला सांगतो असं नाहीये, आणि त्याचं कारण कृष्ण सांगतो की नेता ज्याप्रमाणे वागतो त्याचप्रमाणे इतर सामान्य जन सुद्धा तसंच वागतात. आणि मग अर्जुनाने विचारले सर्वात मोठा शत्रू कोणता. मग आता आपण बघूया. माझा आवाज येतो ना आता, चांगला ऐकू? हो माताजी, क्लिअर आहे. आता इकडे अर्जुनाचं असं
कन्फ्युजन झालंय, गोंधळ उडालेला आहे. दिस वे, द अदर वे, दॅट वे, म्हणजे कुठे जायचं हे निश्चित समजलेलं नाही. तर हे का समजलेलं नाहीये? कारण अर्जुनाला कृष्णाने सांगितलं की तू हे शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. मग आत्मा हा किती बारीक आहे. आपलं केसाचं टोक तुम्ही घेतलं ना, केसाचं टोक, त्याचे 10,000 तुकडे करा. त्या 10,000 तुकड्यांपैकी एक तुकडा जितका लहान आहे तितका आपला आत्मा असतो. तर आत्म्याला काही मोठं राज्य, घर, सुख, परिवार हे काहीही लागत नाही. मग अर्जुनाला असं वाटलं की कृष्ण मला सांगतोय की मी आत्मा आहे, मी शरीर नाहीये. आणि हे पण कृष्णाने सांगितलंय की बुद्धियोग हा जास्त श्रेष्ठ आहे. तर मी असा युद्ध न करता जंगलात जाईन, बसीन, ध्यान करीन, वेद पुराण वाचीन आणि माझं ज्ञान वाढवीन. तर मला हे युद्ध करायचं नाहीये. पण मग अर्जुन म्हणतो, पण एके ठिकाणी तू असं म्हटलेलं आहेस की कर्म तू कर आणि भक्तीमध्ये कुठलंही कर्म केलं तर त्याला पाप नाहीये. इतकंच काय, तर कृष्णाने सांगितलंय स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे थोडं जरी तू कर्म माझ्यासाठी केलंस तर मोठ्या धोक्यापासून तू वाचशील. तर असं जेव्हा कृष्ण दोन्ही सांगतोय त्याला, तू कर्म कर आणि स्वल्पम अपि अस्य धर्मस्य, की थोडं जरी कर्म केलंस तरी तू मोठ्या धोक्यापासून वाचशील. आणि इकडे तू आत्मा आहेस, मग आत्म्याला कर्म कशाला केलं पाहिजे? कारण आत्म्याला काय, तो आत्मा इतका लहान आहे की तो काय करणार आहे? राज्य घेऊन, मोठं घर, काही आत्म्याला लागत नाही. मग आता बघूया आपला हा अर्जुन कृष्णाला सांगतोय, कृष्णा तू एकच काहीतरी मी सांग, एकच काहीतरी मला सांग, युद्ध करू की युद्ध करू नको. खरं म्हटलं तर अर्जुनाला कृष्णाने भ्रमात पाडवल्यामुळे तो हे प्रश्न विचारतोय आणि सबबी शोधतोय. त्याला युद्ध करायचं नाहीये. दुसऱ्या अध्यायात जे काय कृष्णाने सांगितलंय त्याला मनापासून पटलेलं नाहीये. मग आता कृष्ण त्याला सांगायला जातो की तू कर्म कर, पण कर्म करता वेळी, आता आपण जेव्हा कर्म करतो आपल्या शरीराने कर्म करतो, पण आपलं मन कसं असतं? प्रत्येक खेपेला आपलं मन त्या कर्मामध्ये असतं का? की कधीतरी आपल्याला एखादं काम करायचं म्हणून आपण करतो, आपल्याला आवडत नाही, अशा अनेक जबाबदाऱ्या सुद्धा आपल्यावर असतात, आपल्याला आवडत नाही पण आपण करतो. पण कृष्ण म्हणतोय जेव्हा तू माझ्यासाठी कर्म करणार आहेस तेव्हा मात्र मला असा मिथ्याचार आवडत नाही. ज्याप्रमाणे हा वेश साधूचा आहे पण मनामध्ये दुसऱ्या गोष्टी आहेत, मनामध्ये विषय आहेत. तर कृष्ण म्हणतो मला असं आवडत नाही, मला मिथ्याचार आवडत नाही. तर आता जेव्हा आपण आपला जो आत्मा असतो, आत्मा कार्यशील असतो बरं का, म्हणजे ऍक्टिव्हिटी इज द प्रॉपर्टी ऑफ द सोल. एक क्षणभर सुद्धा आत्मा काही काम केल्या विना राहू शकत नाही. म्हणून आपण कुठलं ना कुठलं तरी कर्म करतो. मग ते कर्म कसं करतो? आपण 3 गुणांनी बांधले असतो, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. आणि हे तिन्ही गुण प्रत्येक माणसामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात असतात. काही जणांमध्ये सत्वगुण असतो, काही जणांमध्ये रजोगुण जास्त असतो, काही जणांमध्ये तमोगुण जास्त असतो. आणि काल मी सांगितल्या प्रमाणे जो सत्वगुणी असतो तो नेहमी अभ्यास करतो, भक्ती करतो आणि चांगली पुस्तकं वाचतो. आणि मुख्य म्हणजे
आपल्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी तो थोडा वेळ बाजूला ठेवतो. रजोगुणी माणूस कसा असतो, तो फळाशी पूर्ण आसक्त असतो आणि असा जो माणूस असतो तो वर्कहॉलिक असतो. तो पूर्ण फळाकडे बघत असतो की बाबा मी इतकं काम केलं की मला इतकं अमकं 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 मिळणार आहे आणि मला ते जे काय मिळणार आहे ते मला एन्जॉय करायचंय ते फळ. मग तो पैसा असू दे नाहीतर दुसरी कुठली प्रॉस्पेरिटी असू दे, ते त्याला हवं असतं. आणि तमोगुणातला माणूस कसा असतो, तमोगुण आळशी असतो आणि तो पूर्ण त्याचं जीवन अज्ञानात आणि अंधकारात असतं. तर आता कृष्ण काय सांगतोय की तुम्हाला ज्ञान असणं हे खूप चांगलं आहे, पण ज्ञानाचं ऍप्लिकेशन तुम्हाला करता आलं पाहिजे. आता योग योग म्हणजे काय, आता कर्मयोग म्हणजे काय आपण जाणून घेऊया. योग म्हणजे कुठलीही ऍक्टिव्हिटी जेव्हा आपण कृष्णासाठी करतो त्याला योग म्हणतात, किंवा कनेक्शन विथ कृष्णा म्हणजे योग. आणि इकडे योगामध्ये कृष्णच असला पाहिजे, दुसरा कुठलाही देव देवता जेव्हा आपण त्यांची आराधना करतो त्याला योग म्हणत नाही. कृष्णासाठी जे काय करतो त्याला योग म्हणतात. म्हणजे योग म्हणजे कनेक्शन विथ कृष्णा. मग कनेक्शन ते कसंही असू दे, ते कर्माच्या मार्फत केलं तर तो कर्मयोग होतो, ज्ञानाच्या मार्फत केलं ज्ञान योग, ध्यानाच्या मार्फत केलं ध्यान योग, भक्ती योग. असे आपण जेव्हा कृष्णासाठी कुठलंही कार्य करतो, कर्म करतो, त्याला म्हणतात कर्मयोग. मग कृष्ण अर्जुनाला का सांगतोय कर्मयोग कर? कारण आपलं मन बाय फोर्सफुली आपण त्यांची इंद्रिय फोर्सफुली शटडाऊन केली की नाही, फोर्सफुली कंट्रोल केली तर ते जास्त वेळ टिकत नाही. म्हणून कृष्ण सांगतोय हे तू युद्ध सोडून जंगलात जाणं, ज्ञानयोग करणं किंवा माझं ध्यान करत बसणं निश्चितच तुझ्यासाठी कल्याणकारी नाहीये. तू क्षत्रिय आहेस, त्याच्यामुळे क्षत्रिय जे आहे ते रजोगुणामध्ये आहे, तर तू क्षत्रियाची ड्युटी कर. ऍक्टिव्हिटी करणं ही तुझी ड्युटी आहे, आणि पण ती ऍक्टिव्हिटी कशी झाली पाहिजे, ती शुद्ध झाली पाहिजे. म्हणजे शिला प्रभुपाद म्हणतात कृष्णा कॉन्शियसनेस किंवा कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे आपण असं बळजबरी आपल्या इंद्रियांना म्हणत नाही की हे करायचं नाही, ते करायचं नाही, हे बघायचं नाही, हे खायचं नाही, तिकडे नाही जायचं, असं नाही. इंद्रिय देवानी आपल्याला का दिली आहे? आपल्याला सुद्धा आनंद घ्यायची एक प्रवृत्ती असते, पण तो आनंद कुठून घ्यायचा आणि कसा घ्यायचा ते आपल्याला शिल प्रभुपाद सांगतात. आणि तेच कृष्ण सांगतो की ऍक्टिव्हिटी बंद बळजबरीने करायची नाही, हे जास्त काळ टिकणार नाही. मग इकडे तीच गोष्ट समजावून सांगायला मी काल तुम्हाला एक उदाहरण दिलं. हे श्रीमद भागवतम 5वा स्कंद भरत महाराजांचं आहे. तर भरत महाराज हे खूप मोठे राजे होते आणि ते आपल्या परिवाराबरोबर अगदी सुखी होते, संपन्न होते. आणि राजा असल्यामुळे त्यांना रोज अनेक इतर राज्यांचे मंत्री राजे भेटायला येत असे आणि त्यांचा मोठा अगदी कारभार होता की त्यांना वेळ मिळत नव्हता कृष्णाचा जप करायला, त्याची आराधना ध्यान करायला. त्याच्यामुळे जेव्हा या भरत राजांची मुलं मोठी झाली तेव्हा त्यांनी आपल्या राणीला, राणी पण त्याची चांगली होती, मुलं सुद्धा गुणवान होती, तर अशा फॅमिलीला सोडून जाणं कृष्णासाठी म्हणजे बघा की भरत महाराजांचं कृष्णावर केवढं प्रेम असेल, केवढं प्रेम असेल. तर त्यांनी हे सगळं आपल्या बायकोला सांगितलं, मुलांना सांगितलं, मी कृष्ण जप ध्यान
आणि आराधना करण्यासाठी मी आता संन्यास आश्रम ग्रहण करतो. आणि ते संन्यासाचे वस्त्र घालून ते वनामध्ये राहायला गेले. वनामध्ये राहायला गेल्यावर एका कुटीरामध्ये ते राहिले आणि तिकडे त्यांचा ध्यान, जप, होम, हवन करत असे. एक दिवस कुटीरामध्ये असताना त्यांना मोठा आवाज ऐकू आला 2 प्राण्यांचा, एक वाघ आणि एक हरण. आणि ते लगेच बाहेर आले आणि बघतायत तर काय, एक वाघ आहे तो जोरात पळतोय आणि एक मादी हरण आहे ती घाबरून पळते. पळता पळता एक नदी असते, तर घाबरून ती मादी हरण जी गर्भवती असते ती त्या नदीमध्ये उडी मारते आणि उडी मारतानाच तिला बाळ होतं आणि ते बाळ, ते पिल्लू आणि ती हरण दोघेही पाण्यात बुडायला लागतात. तेव्हा भरत महाराज त्या पाण्यामध्ये उडी मारतो आणि त्या पिल्लाला पहिल्यांदा वाचवतो आणि त्या हरणाला वाचवायचा प्रयत्न करतो. पण त्याला हरणाला वाचवता येत नाही. आता हे जे पिल्लू आहे तो पिल्लाला अगदी चांगला जपतो, त्याला आपल्या घरी ठेवतो, रोज दूध देतो, पानं, गवत खायला देतो. असं करून तो त्या हरणाला मोठं करतो. आता ते पिल्लू मोठं झाल्यावर ते पण आता कुटीराच्या बाहेर येऊन फिरायला लागतं इकडे तिकडे. आणि एकीकडे भरत महाराज आपला जप करत असतात, होम, हवन, ध्यान. पण बघा, इकडे हवन करत असताना त्यांचं लक्ष हरणाच्या पिल्लाकडे हरणाच्या पिल्लाकडे जाते. अर्ध लक्ष इकडे, अर्ध लक्ष इकडे. आता भरत महाराज हे खूप मोठे कृष्णाचे भक्त होते. ते भाव भक्तीपर्यंत पोचले होते. पुढची पायरी म्हणजे प्रेम भक्ती, म्हणजे कृष्णाचं प्रेम त्यांना मिळणार होतं. आता इकडे असं झाल्यामुळे हरणाचा विचार करू लागले. हरण बाहेर गेलं, कुठे लांब गेलं का, मग अजून कसं आलं, त्याला कोणी इतर वाघाने असेल करते. आवाज सगळ्यांनी केलं ना सकाळी. अन्वया माताजी तुम्ही म्यूट झाला आहात. चालेल, थँक्यू मधुराणी. या हरे कृष्ण. हरे कृष्णा. मधुराणी, तुला 5 मिनिटांनी निघायचं असेल तर निघ. आता चाललंय ना व्यवस्थित? ओके माताजी, जरूर. हरे कृष्ण, थँक्यू. तर आता हे भरत महाराज होते, यांचं एक लक्ष, एक मन याच्यामध्ये आसक्त होतं, या पिल्लामध्ये. आणि एका मनाने पूजा करायचे, म्हणजे मन आता त्यांचं एकाग्र नव्हतं, त्याला फाटे फुटले होते. तर अशामुळे काय झालं, जेव्हा ते त्यांचं आयुष्य संपायला आलं आणि जेव्हा अंतिम वेळ आली तेव्हा त्यांनी या हरणाच्या पिल्लाचा विचार केला. मग त्यांना दुसरं शरीर हरणाचं मिळालं, बरं का. तर आता इकडे काय आपल्याला सांगायचंय किंवा तुम्हाला काय समजायचंय, की हा क्षत्रिय आहे, हा राजा आहे, हा त्याच्या राज्य कारभारात खूप व्यग्र होता, खूप बिझी होता आणि त्याच्यामध्ये तो कृष्णाची भक्ती करत होता. तर तेच बरोबर होतं. आता त्यांनी आपलं राज्य सोडलं, बाय फोर्स त्यांनी संन्यास आश्रम ग्रहण केला आणि तो आता बळजबरीने तो हे करतोय की मी संन्यास करणार, मी दिवसभर कृष्णासाठी त्याचा जप, ध्यान, होम, हवन करणार. पण ते कसं बॅकफायर झालं बघा. तो क्षत्रिय आहे, त्याच्यामध्ये रजोगुण आहे, त्याच्यामुळे जरा त्यांनी आवाज ऐकला एका पशुचा तरी देखील त्याच्यामध्ये जी ती रक्षणाची क्वालिटी होती, जी क्षत्रियांमध्ये, राजांमध्ये
असते तो गुण वर आला, तो धावला आणि त्यांनी या हरणाला सोडवलं, हा, या पिल्लाचा जीव वाचवला. तर कृष्ण म्हणतोय की असं करू नका, तुम्ही तुमची ड्युटी करता करता तुम्ही माझा जप करा. जेव्हा असं तुम्ही करा तेव्हा तुमची खरोखर चित्तशुद्धी होईल. तुम्हाला कुठेही तुमचा जो आश्रम आहे, म्हणजे आता हा संन्यास आश्रम आहे, तो आता गृहस्थ होता अगोदर, त्याची बायको मुलं होती, किंवा तो क्षत्रियाचा धर्म, तो क्षत्रिय होता, क्षत्रिय त्याचा धर्म होता. तर तुम्ही तुमचा जो आश्रम आहे, तुमचा जो धर्म आहे, तो सोडू नका. तुम्ही जे काय करताय, फक्त जे कर्म करताय ते माझ्यासाठी करा, इतकंच. आता इकडे ही स्लाइड त्याच्या पुढची जी आहे ही मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितली आहे की हा राजा प्रतापरुद्र आहे आणि हा राजा कृष्ण भक्त होता. एक दिवस पुरीमध्ये आपले जे चैतन्य महाप्रभू आहे ते तिकडे राहायला आले होते आणि राजाला समजलं, म्हणून त्यांनी शिपायांना सांगितलं की तुम्ही चैतन्य महाप्रभूंकडे जा आणि त्यांना सांगा की मला भेटायचं. म्हणून हे जे शिपाई होते राजानी पाठवलेले, ते चैतन्य महाप्रभूंना म्हणाले की हा जो राजा आहे ना प्रतापरुद्र, त्यांना भेटायचंय तुम्हाला. चैतन्य महाप्रभू म्हणाले मी कोणालाच भेटत नाही, मी संन्यास आश्रमात असल्यामुळे मी बायकांना भेटत नाही, जे गृहस्थ आहेत त्यांना भेटत नाही, राजाला तर इम्पॉसिबल, मी भेटणारच नाही. मग असं सांगितल्यावर राजाला वाईट वाटलं. मग राजा स्वतःहून गेला आणि चैतन्य महाप्रभूंचे जे शिष्य होते त्या शिष्यांकडे गेला आणि त्या शिष्यांना सांगितलं की मला चैतन्य महाप्रभू कधी भेटतील, तुम्हीच काहीतरी उपाय सांगा. मग त्यांनी सांगितलं जेव्हा रथयात्रा असेल, जगन्नाथ रथयात्रा, त्या दिवशी तुम्हाला महाप्रभूंचं दर्शन होईल, ते रथाच्या पाठीमागेच असते. मग राजाला खूप आनंद झाला. मग तो दिवस आला, रथयात्रा निघाली आणि अशी प्रथा होती की त्या समोर, रथाच्या समोर जो सर्व रस्ता असतो ना तो झाडायचा कोणीतरी ते कार्य करतं, कोणीतरी ती सेवा घेतं. तर चैतन्य महाप्रभूंनी ते रथाच्या पाठीमागे होते आणि प्रतापरुद्रांनी सांगितलं की मी ही सेवा घेणार आहे, पूर्ण रस्ता मी झाडणार आहे. त्यांनी ती सेवा घेतली आणि पूर्ण रस्ता झाडला. एवढा राजा असून आज त्यांनी काय काम केलं, रस्ता झाडायचं काम केलं. हे बघून चैतन्य महाप्रभू खूप खुश झाले, खूप आनंदित झाले की हा राजा किती कृष्णाचा शुद्ध भक्त आहे, केवढी ही भक्ती आहे की आज तो सगळं स्वतःला विसरलेला आहे राजा आणि कृष्णाच्या सेवेसाठी तत्पर आहे. आणि अशा तऱ्हेने प्रतापरुद्रला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन झालं. चैतन्य महाप्रभू कोण होते, हे कृष्णच होते आणि कोणीही नव्हते. तर हे जे तुम्हाला दिसतंय, आपल्याला कृष्ण हेच सांगायचा प्रयत्न करतो, तू कर्म कर अर्जुन, तू कर्म कर, पण ते कर्म तू माझ्यासाठी कर. तू जर सोडून जंगलामध्ये गेलास तर काय होईल, तू क्षत्रिय आहेस, तिकडे तुला जंगलात समजा जर असं दिसलं की काही डाकू आहेत आणि ते एका गरीब माणसाला लुटताय, तू लगेच जाशील, तलवार बाहेर काढशील, ते डाकूंना मारशील. किंवा तू भिक्षा मागायला गेलास घरी आणि जर तुला भिक्षा दिली नाही, पूर्वी अशी एक म्हणजे ड्युटी होती की जेव्हा तुम्ही भिक्षा मागायला जाता
तेव्हा त्यांनी कंपल्सरी भिक्षा दिलीच पाहिजे. आता कृष्ण अर्जुनाला म्हणाला की जर असं झालं की तुला माहिती आहे पूर्ण सर्वसंपन्न घर आहे आणि तुला तिकडे अपमान केला, तुझी भिक्षा दिली नाही, लगेच तू तलवार काढशील. तर असा जो तुझा गुण आहे, तू रजोगुणामध्ये, क्षत्रिय रजोगुणामध्ये असतो, तर तू जर सोडलंस, तुझा धर्म सोडलास, तुझी ड्युटी सोडलीस बाय फोर्स, अर्जुन गृहस्थ होता, ते तू सगळं सोडलंस, गृहस्थाश्रम सोडलास, तर तुझं निश्चितच पतन होईल. आता मी इकडे मला क्लासमध्ये विचारलं होतं की संन्यास बायकांना का देत नाही. हा आता एक जस्ट स्टार्टिंग झालं. हे मी संन्यासाचं स्टार्टिंग देते की पहिली गोष्ट म्हणजे आता संन्यास मला वाटतं म्हणून घेता येत नाही. आपल्याला तितकी आपली पात्रता पाहिजे, मगच संन्यास मिळतो. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय की तू संन्यास घेऊ नकोस. आता आपण पुढे आणि डिटेलमध्ये बघणार आहोत पुढच्या अध्यायात. मग नारद मुनींना सांगितलं, नारद मुनी जे एक महर्षी होते, त्यांनी युधिष्ठिर महाराजांना सांगितलं. जेव्हा युधिष्ठिर महाराजांनी विचारलं की मी राज्य कसं करू, तेव्हा त्यांनी नारद मुनींनी सूचना दिल्या. युधिष्ठिर महाराजांनी विचारलं, मी राज्य कसं करू ज्याप्रमाणे कृष्ण नेहमीच आनंदित राहील. तर याला म्हणतात, आता युधिष्ठिर महाराज राजा होता किंवा लीडर होता, पण तो एक नोकर प्रमाणे, एका नोकराप्रमाणे एका ऋषीकडून सूचना घेतो. याला म्हणतात सर्वंट लीडरशिप, की तो एका ज्ञानीकडून, जो कृष्णाचा शुद्ध भक्त आहे, याला विचारतोय की मी राज्य कसं करू ज्याप्रमाणे कृष्ण आनंदित होईल. आणि आणि हे अशा तऱ्हेने युधिष्ठिर महाराजांनी राज्य केलं की ते सुराज्य होतं. तिकडे भागवतामध्ये दिलंय की त्याच्या राज्यामध्ये कोणालाही दुःख नव्हतं. तिकडे झाडं वेली सुद्धा, झाडं वेली, पशु पक्षी वृक्ष सर्वजण कर द्यायचे. कर कसा द्यायचे? झाडं वेली वृक्ष यांना खूप फळं लागायची, अन्न धान्य भरपूर होतं, पक्षी सुद्धा सुखी होते. तर त्यांनी अशा तऱ्हेने राज्य केलं की कृष्ण आनंदित होईल, म्हणून त्याची सर्व प्रजा इन्क्लुडेड पशु पक्षी वृक्ष हे सुद्धा एवढे सुखी होते, ते सुद्धा कर देत होते. पाऊस सुद्धा योग्य तितकाच पडत होता. एक खूप सुंदर वर्णन आहे श्रीमद भागवतामध्ये. हा, तर आपण आता हे बघितलं की आपण कर्मयोग करायला पाहिजे. मग कर्मयोग आपण कसा करायचा, आणि त्याचं एक उदाहरण दिलेलं आहे इकडे. आपण इकडे हे एक सॅक्रिफाईस सायकल दाखवलेली आहे, तर ती मी तुम्हाला थोडी सांगते. तर प्रत्येकाला एक ड्युटी असते, ज्याला म्हणतात विहित कर्म, नियत कर्म किंवा प्रिस्क्राईब ड्युटी. ती ड्युटी कुठे लिहिलेली असते? ही वेदांमध्ये लिहिलेली असते. आणि ती ड्युटी कशाप्रमाणे असते? आपल्या गुणांप्रमाणे असते. तर आपण सत्वगुणी असेल तर मग आपण ब्राह्मण असतो. जर रजोगुणी असेल तर क्षत्रिय. जर आपल्याला बिझनेस किंवा ॲग्रिकल्चर
याची जर आपल्याला आवड असेल तर आपण होतो वैश्य, आणि आपल्याला या तिन्हीपैकी काहीच नसेल पण सेवाभाव असेल तर आपण शूद्र होतो. तर इकडे जी प्रिस्क्राईब ड्युटी आहे, विहित कर्म, ते या वेदांमध्ये लिहिलेलं आहे. वेद हे श्री कृष्णाने ब्रह्मदेवाला सांगितले आणि ब्रह्मदेवानी ते असे आपल्यासाठी हे वेद दिले. तर आता आपण इकडे एक शेतकरी बघूया. हा शेतकरी शेतामध्ये काम करतोय, तो आपलं कर्म करतोय, पण तो कर्म जेव्हा या पुस्तकातून वाचून व्यवस्थित करतोय, म्हणजे तो जे काय त्याला धान्य मिळतंय त्यातलं थोडंसं धान्य जेव्हा तो कृष्णाला देतो तेव्हा तो त्याग होतो. जेव्हा आपण वेदात वाचतो आणि त्याप्रमाणे आचरण करतो, आज तुम्ही भगवद्गीता वाचताय, त्याप्रमाणे जेव्हा तुम्ही आचरण कराल तेव्हा त्याला त्याग म्हणता येईल. पण वेद तुम्ही वाचलेले आहेत त्याप्रमाणे आचरण करत नाही, वेदांचं ऐकत नाही, म्हणजे तुम्ही तुमच्या मनाचं ऐकता. जेव्हा आपण आपल्या मनाचं ऐकतो तो त्याग होत नाही. तर मग त्याग हे जे तो कर्तव्य करतोय तो तो एक त्याग आहे. मग या त्यागामुळे, कारण तो कृष्णासाठी हे सगळं करतोय, व्यवस्थित पाऊस पडतो, पावसामुळे धान्य निर्माण होतं आणि धान्य तयार झाल्यावर आपण जेवण करतो आणि ते आपण परत कृष्णाला अर्पण करतो. म्हणजे वेद कृष्णापासून आले, आरंभ कृष्णापासून झाला आणि अंतही कृष्णापर्यंतच झाला. जेव्हा ही सायकल कंप्लीट होते तेव्हा त्याला कर्मयोग म्हणतात. असं नाही मी वेदांमध्ये वाचलेलं आहे, मी माझं कर्तव्य करतोय आणि मी पाऊस पडतोय, धान्य मी उगवतोय आणि मी माझं खातोय, कृष्णाला देत नाही. यामध्ये एक जरी सायकल कुठेही जर तुम्ही पाळली नाही किंवा तुम्ही म्हटलं मी वेदांमधलं वाचत नाही, मी माझ्या मनचं करतो आणि मी देवाला दाखवतो, म्हणजे इकडे ही एक स्टेप भंग झाली. तरी सुद्धा ही जी हे जे चक्र आहे ना हे कम्प्लीट होत नाही. तुम्हाला स्टेप बाय स्टेप जसं सांगितलंय तसं करायचं, मग ते निष्काम कर्मयोग होतो. आता काल मला कोणीतरी विचारलं होतं निष्काम कर्मयोग म्हणजे काय, आहात का तुम्ही माताजी? मला तुम्ही दिसत नाहीये, हँड रेज करा तरी पण मी. हां, तर आता बघा, अर्जुन कर्म कसा करणार आहे? अर्जुन गृहस्थ आहे, क्षत्रिय आहे, तो त्याची ड्युटी करतोय. तर त्याच्यासाठी हे जे युद्धभूमी आहे, युद्धभूमी म्हणजे यज्ञ कुंड झालं, तो बाण मारणार आहे, बाण म्हणजे आहुती झाली. आणि हे सगळं तो कोणासाठी करणार आहे? कृष्णासाठी करणार आहे. म्हणून हा जो योग झाला हा निष्काम कर्मयोग झाला. आपल्याला शिल प्रभुपाद सांगतात आपल्याला कर्म करणं थांबवता येत नाही, पण आपण कर्म कोणासाठी करायचं? कृष्णासाठी करायचं. मग मी तुम्हाला एक उदाहरण दिलं की आता एक नवरा बायको आहे, त्यांच्या घरी मुलं आहेत, त्यांनी विवाह केलेला आहे. मग आता ही जी मुलं झालेली आहे त्या मुलांना त्यांनी कृष्ण कथा सांगणं, नियमितपणे मंदिरात घेऊन जाणं, रोज कृष्णाचा प्रसाद देणं, हे करणं, म्हणजे हे चक्र पूर्ण झालं. ब्रह्मचार्यासाठी निष्काम कर्मयोग म्हणजे काय? कानानी काय ऐकायचं? कृष्ण कथा ऐकायची. जिव्हेनी 2 गोष्टी करायच्या, जप करायचा आणि प्रसादच खायचा, दुसरी कुठलीही गोष्ट खायची नाही. डोळ्यांनी काय करायचं? कृष्णाच्या अर्च विग्रहाची पूजा करायची. तर ब्रह्मचारी जेव्हा तसा वागतो
तेव्हा त्याला आपण निष्काम कर्मयोग करतो. मग आपण कसं करू शकू निष्काम कर्मयोग? आपण सगळे जण तुम्ही नोकरी करत असाल किंवा गृहिणी असाल. नोकरी करत असलेल्यानी आपला थोडासा पगार दर महिन्याला कृष्ण मंदिरात द्यावा. ज्या घरी स्वयंपाक करतात बायका, त्यांनी एक लक्षात घ्यावं की हा स्वयंपाकातला प्रत्येक पदार्थ कृष्णासाठी आहे. मग कृष्णाला आवडतोय का? मी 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 जो काही स्वयंपाक करते तो कृष्णाला आवडेल अशा रीतीने केला पाहिजे. ज्याप्रमाणे आई आपल्या छोट्याशा बाळासाठी जेव्हा स्वयंपाक करते, अगदी 1 वर्षाचा बाळ आहे, त्याला सगळे दात पण आलेले नाहीये, मग आई काय करते, कुकरची 1 शिटी जास्त काढते की भात चांगला मऊ असू दे. आणि त्यात ती मसाला जास्त घालते का? नाही. ती थोडंसं तूप घालेल, जे काय सात्विक आहे किंवा ज्यानी बाळाचं आरोग्य चांगलं राहील ते सगळं ती करेल, आवर्जून करेल. आणि जेवण तयार झाल्यावर ती पहिलं नाही जेवणार, ती बाळाला जेवायला वाढेल. बाळाचं जेवण पूर्ण झाल्यानंतरच आई जेवेल. तर असं आपलं मन पाहिजे. आपलं जे स्थिती आहे मनाची, उगीच करायचं म्हणून पटपट पटपट काहीतरी करायचं आणि मी पूर्ण सगळं व्हेजिटेरियन केलंय आता नाही आणि देवाला दाखवलं, असं नाही. मन मन तुमचं कृष्ण प्रेमामध्ये पाहिजे. त्याचप्रमाणे हे जे कृष्णाने आपल्याला 9व्या अध्यायात सांगितलेलं आहे की कुठल्या कुठल्या गोष्टींचा अन्नांचा तो स्वीकार करतो. मग आता इकडे जे आपण इकडे थोडंसं सांगते तुम्हाला. सात्विक अन्न म्हणजे फळं, भाज्या, धान्य हे सगळं झालं. पण त्याच्यामध्ये सुद्धा आपण असं आता नॉनव्हेज खाताना तर प्राण्यांना मारतो, पण व्हेजिटेरियन खाणं सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा पाप कर्म आहे. इकडे बघा, अन्न आता हा काय करतोय कुऱ्हाडीनी किंवा यांनी तो उपटतोय झाडं किंवा जे चांगली झाडं आहेत ती ठेवतोय आणि जी रोपटी आहे ती काढून टाकतोय. तर असं करताना किंवा आपण पालक खातो, कोथिंबीर असतं ती उन्मळून आपण पूर्ण बाहेर काढतो, तर ते सुद्धा जिवंत आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा एक पाप आहे. म्हणतात ना, जीवो जीवस्य भोजनम, म्हणजे काय, प्रत्येक जीव दुसऱ्या जीवावर भोजनासाठी अवलंबून असतो. मग कृष्ण काय म्हणतोय, तुम्ही हे असं खाऊ नका. असं खाल्लं तर तुम्हाला पाप कर्मासाठी तुम्हाला ते भोगायला परत या भौतिक जगात यावं लागेल. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही ते जेवण मला दाखवा आणि मग त्यातलं पाप मी सगळं काढीन आणि मग तुम्ही आनंदाने आहार करा. तर कृष्णाला बघा, तुम्ही किती पाहिजे आहात तो एक सारखा सांगतोय की असं तुम्ही वागा ज्याप्रमाणे तुम्ही कर्मबंधनात अडकणार नाही. ज्याप्रमाणे आई आपल्या लहान मुलाला सांगे, तू काय खातोयस मला पहिल्यांदा दाखव आणि मग खा. त्याचप्रमाणे कृष्ण आपल्याला सांगतोय, मला अर्पण करा आणि मग मी त्यातलं सगळं पाप कर्म काढेन आणि मग तुम्ही ते खा. आणि खरोखरच तुम्ही हे एक एक्सपेरिमेंट म्हणून का असेना करून बघा. आता सात्विक अन्नामध्ये म्हणजे जरी आपण म्हटलं की सगळ्या भाज्या, फळं, धान्य वगैरे असेल, तरी 2 प्रामुख्याने कांदा आणि लसूण हे खात नाहीत. आता कांद्याचं थोडंसं मी सांगते. बघा, कांदा चिरला ना की त्याच्यामधून तुम्हाला एक स्ट्रॉंग काय म्हणतात त्याला, एक खूप स्ट्रॉंग वास असा कांद्याचा जो टिपिकल वास आहे ना तो बाहेर पडतो, म्हणजे वास येतो. किती आपण दुसऱ्या खोलीत असेल तरी कांद्याचा वास येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
कांद्यामध्ये सल्फर कंपाऊंड असतात. तर ते जे सल्फर कंपाऊंड असतात ते तो जो सल्फर गॅस असतो तो व्हॉलेटाईल असतो, म्हणजे त्याचं गॅसमध्ये रूपांतर होतं आणि मग तो आपल्या डोळ्यामध्ये जातो बरं का. आणि डोळ्यामध्ये गेल्यावर आपले डोळे चुरचुरायला लागतात आणि पाणी येतं. त्याचप्रमाणे लसूण जी असते, लसणीमध्ये सुद्धा हे सल्फर कंपाऊंड असतात आणि हे सल्फर कंपाऊंड जे असतं ते इतकं काय मायक्रोस्कोपिक म्हणा किंवा इतकं ते बारीक असतं की ते ब्लड ब्रेन बॅरियर मधून सुद्धा जातं आणि ब्रेन सेल्सवर त्याचा ब्रेन सेल्सचा वर त्याचा परिणाम होतो आणि तो असा परिणाम होतो की आपलं मनाचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते अफेक्ट होतं. तर त्याच्यामुळे या दोन गोष्टी, अर्थात या दोन गोष्टी आपण खूप जास्त प्रमाणात खाल्ल्या तर होतात. पण श्रील प्रभुपादांनी सांगितलंय कांदा लसूण सुद्धा खायचं नाही. सात्विक आहार जो असतो त्यात कांदा लसूण खायची नाही. तर आता याच्या पलीकडे जाऊन जरासं सांगते की काही लोक आयुर्वेदिक घेतात, तेव्हा कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी ते म्हणतात की अंशपोटी तुम्ही रोज सकाळी उठल्यावर लसणीची 1-2 पाकळी घ्या. ठीक आहे, हे किती दिवस जोपर्यंत मेडिसिन चा तुम्हाला तो उपयोग होतोय तोपर्यंत एक औषध म्हणून घेतलं ना तर वेगळं आहे, पण रुची म्हणून हे कधीही खायचं नाही. आता काय होतं, जेव्हा आता समजा जर 2 मुलं आहेत बरं का. तर त्या दोन्ही मुलांना त्यांच्या वडिलांनी पैसे दिले आणि पैसे दिल्यावर त्यांना सांगितलं की बाबा आता तुम्ही शिक्षणासाठी अमेरिकेमध्ये जा आणि शिकून या. मग माझा जो बिझनेस आहे तो पुढे तुम्हालाच चालवायचा आहे. मग त्यातला एक मुलगा काय करतो, तो जातो, चांगला शिकतो, आपले पैसे वाया नाही घालवत, चांगला शिकतो, येतो. पण दुसरा मुलगा काय आहे, तो शिकत नाही, तो आपला जो वेळ आहे तो असा इकडे तिकडे घालवतो, अभ्यास करत नाही आणि तो फेल होतो बरं का. तर ज्याप्रमाणे एका वडिलाची अशी 2 मुले असतात, तसेच आपणही असतो, 2 तऱ्हेचे असतो. जी माणसं इंद्रिय तृप्तीवर पूर्ण त्यांचं आयुष्य घालवतात, मग त्याला ज्या मुलांनी पैसे वाया घालवलेले आहेत, अभ्यास केलेला नाही, त्याचे वडील त्याला काय सांगतात, आता तू माझा बिझनेस जॉईन करू नकोस, तू येऊ नकोस इकडे आणि तू आलास जरी तरी तुला काही समजणार नाहीये. आणि त्याचप्रमाणे आपण सुद्धा या 2 तऱ्हेचे असतो. एक माणसं अशी असतात जी इंद्रिय तृप्तीवर पूर्ण आयुष्य त्यांचं घालवतात, माझी इंद्रिय तृप्ती ही पहिली झाली पाहिजे. आणि दुसऱ्या तऱ्हेची माणसं असतात, इकडे तुम्हाला दिसतात की ते संकीर्तन करतात, वेदांमध्ये लिहिलेलं आहे त्याप्रमाणे आपलं विहित कर्म करतात. तर जी लोक असं हे करतात कृष्णासाठी, कृष्णाने जसं लिहिलंय त्याप्रमाणे जीवन जगतात, ते जीवन म्हणजे एक यज्ञ आहे असंच तुम्ही समजा. आणि असं केल्यावर काय होतं, आता तिकडे शेतकऱ्याचं उदाहरण दिलंय, इकडे गृहस्थाचं दिलंय. तो त्याच्या बायको मुलाबरोबर कीर्तन करतोय आणि मुलाला सुद्धा तो कृष्णाबद्दल सांगतोय, कृष्णाचं महत्व सांगतोय. असं केल्यावर इतर देवदेवता सुद्धा यांच्यावर खुश होतात, यांना काहीही कमी पडू देत नाही. आणि हे जे संकीर्तन हे कृष्णाचं करतायत, कृष्णाचं जरी संकीर्तन त्यांनी केलं तरी इतर सगळे देवदेवता त्यांच्यावर खुश होतात. कारण माणसाला 5 यज्ञ करावी लागतात. ती 5 यज्ञ वेदांमध्ये लिहिली आहेत. ऋषी यज्ञ,
कारण त्यांनी आपल्यासाठी वेद, उपनिषद, सगळी पुराणं लिहून ठेवलेली आहेत. तर त्यांच्या प्रती कृतज्ञ राहणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे पितृयज्ञ, पितृयज्ञ म्हणजे आपल्या घराण्यातले पूर्वज, त्यांना सुद्धा त्यांच्यामुळे आपला जन्म झाला त्यांच्या कुटुंबात, तर त्यांच्या प्रती सुद्धा आपल्याला कृतज्ञता दाखवली पाहिजे आणि आपण ती दाखवतो. दर जेव्हा ते पक्ष पंधरवडा असतो तेव्हा आपण नेहमी एक पान ठेवतो आपल्या पितरांसाठी, ते केलंच पाहिजे. मग ब्रह्म यज्ञ किंवा देव यज्ञ, ते म्हणजे काय आहे की हे जे सगळे देवदेवता आहेत ते कृष्णाच्या अध्यक्षतेखाली काम करतात. सूर्य बरोबर त्याच्या वेळेवर येतो, प्रकाश देतो, बरोबर जून जुलै महिन्यामध्ये पाऊस पडतो. तर असे हे जे वेगवेगळे देवदेवता आहे, ही ते पूर्ण आपल्या ब्रह्मांडाची जी मॅनेजमेंट करायची असते ते पूर्ण व्यवस्थित रीतीने करतात. म्हणून आपल्याला देव यज्ञ करावं लागतं. मग भूत यज्ञ म्हणजे जे प्राणी आहेत जे आपल्याला मदत करतात. गाय आपल्याला दूध देते, कुत्रा घराचं रक्षण करतो, घोडा आहे तो गाडी ओढतो. तर असे विविध आहेत. आपल्याला मेंढ्यांकडून लोकर मिळते. कितीतरी असे छोटे छोटे प्राणी आहेत ज्यांच्याकडून आपल्याला केवढा फायदा होतो आणि किती काय काय मिळतं. त्यांच्या प्रती सुद्धा आपल्याला कृतज्ञता दाखवली पाहिजे. आणि इतर जी माणसं आपल्याला मदत करतात, खूप माणसं आपल्याला मदत करतात. उदाहरणार्थ बघा, तुम्ही आता ज्या खुर्चीवर बसला किंवा ज्या बेडवर झोपलेला असाल, ती बेड सुद्धा एका सुताराने केलेली आहे. किंवा घरी तुमचा कम्प्युटर बिघडला, आता काल माझा इतका प्रॉब्लेम आला लॅपटॉपचा, काल संध्याकाळभर आणि आज सकाळभर मी त्या लॅपटॉप बरोबर बसले होते. फोन केला मी काल त्या डेल सर्व्हिस सेंटरमध्ये. तिकडे फोनवर काय सांगितलं की आम्ही तुमची कंप्लेंट रेजिस्टर केली आहे अँड आवर टेक्निशियन विल विजिट यू इन 24 hours. अजून आला नाही, हा माझ्या मुलाचा लॅपटॉप आहे. तर असे कितीतरी जण आपल्याला मदत करत असतात बरं का. आपण त्यांच्या प्रती आपल्याला वाटत सुद्धा नाही. भाजीवाले, फळवाले, दूधवाले, शाळेमधल्या शिक्षिका, डॉक्टर, असे खूप जण मदत करत असतात. प्रत्येकांप्रती आपण कृतज्ञता दाखवू शकत नाही, जी दाखवली पाहिजे, ज्याला नरयज्ञ म्हणतात. तर हे 5 यज्ञ आपण करू शकत नाही, कारण आता आपण कलियुगात आहोत आणि आपलं आयुष्य अल्पायू आहे. तर त्याच्यामुळे आपण फक्त संकीर्तन केलं तर या सगळ्या इतर देवदेवतांना पोचतं. ज्याप्रमाणे एक वृक्ष असेल, त्या वृक्षाच्या मुळाला पाणी घातलं की प्रत्येक पानाला ते पाणी पोचतं आणि ते झाड टवटवीत होतं. त्याचप्रमाणे आपण एकच कृष्णाचं नाम घेतलं की इतर सगळ्या देवदेवतांना पोचतं. म्हणून हा मंत्र जो आहे हा श्रीमद भागवत मध्ये दिलेला आहे. आणि इतर पुढेही आम्ही सांगू इतर कुठल्या उपनिषदांमध्ये तो आहे. म्हणून इकडे कृष्णाने सांगितलंय की आपण कर्म हे कर्मावर आसक्ती न ठेवता ते कर्म पूर्ण कृष्णासाठी केलं पाहिजे, म्हणजे आपण बांधील होत नाही. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आपल्याला आपण जर समजा जर कुठेतरी मेडिक्लेम पॉलिसी काढायची असेल तर त्यात काय काय गोष्टी असतात ना, की बाबा तुम्ही इतके पैसे भरा, मग ते आपला चेकअप करतात आणि मग ते सगळं हे झालं ना,
त्यांचं क्रायटेरिया तो सगळा आपण भरला आणि त्याच्यामध्ये मावलो किंवा आपल्याला तो बेनिफिट मिळतो. त्याचप्रमाणे कृष्ण पण आपल्याला तेच सांगतोय की तुम्ही हे करा, हे करा, हे करा. पहिल्यांदा काय सांगतोय की तुम्ही माझ्या आनंदासाठी कर्म करा. दुसरी गोष्ट काय सांगतोय, तुम्ही त्या कर्माविषयी आसक्ती ठेवू नका. तिसरी गोष्ट काय सांगतोय, सगळं कर्माचं फळ आहे ते मला द्या. असं केल्याने तुम्ही बांधील होणार नाही. आणि इकडे हे जे काय तो सांगतोय त्याचं हे पण जे आपल्याला फळ मिळणार आहे ना, ते आपण या भौतिक जगातून आपली पूर्ण सुटका होणार आहे आणि आपल्याला पूर्ण आनंद मिळणार आहे, खूप आनंद मिळणार आहे. ज्याप्रमाणे मेडिक्लेम मध्ये आपण दर महिन्याला वर्षाला पैसे घातल्या आपल्याला एक असतं ना, बाबा तुमचा काही समजा जर मेडिकल इमर्जन्सी आली तर आम्ही तुमचे सगळे पैसे भरतो. तर एवढं या 3 गोष्टी केल्यावर आपल्याला कृष्ण असा आनंद देणार आहे की तुम्ही त्याची कल्पना सुद्धा तुम्हाला येणार नाही, इतका आनंद मिळणार आहे तुम्हाला. आता अर्जुनाचा प्रश्न असतो की मी जे काय जर सर्वांना मारलं तर कौटुंबिक परंपरा नष्ट होतील. पण कृष्ण म्हणतो नाही, तू एक राजकुळातला आहेस, कुरुवंशी आहेस, राजपुत्र आहेस, तुला तुझी ड्युटी केली पाहिजे. कारण इतर जण जी आहे, सामान्य लोक जी आहे ती एका नेत्याकडे बघतात आणि त्याचप्रमाणे ते वागतात. कारण आपल्या सर्वांमध्ये कुठेतरी तो इनपुट असतो की आपल्याला एक रोल मॉडेल लागतो. मग तो तुमच्या घरी नसेल, तुमच्या वर्कप्लेसमध्ये नसेल, कदाचित तुम्ही कोणाची एक सुंदर बायोग्राफी वाचली असेल आणि मनातल्या मनात तुम्ही त्याचं चिंतन करा, अरे वा काय माणूस आहे, असं सुद्धा असेल. तर आपल्याला आपण कोणाला तरी रोल मॉडेल करतो अगदी न कळत आणि त्याचं अनुसरण करतो. मग कृष्ण म्हणतो प्रत्येकाने आपली ड्युटी केली तर घरी प्रत्येक राज्यामध्ये किंवा प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात, प्रत्येक घरात शांतता नांदेल आणि त्या समाजाची उन्नती होईल. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतो की तू युद्ध कर, युद्ध सोडू नकोस. बघा अगदी साधी जरी गृहिणी असेल पण ती खूप काम करत असेल तर घरची मुलं सुद्धा बघतात की ही केवढं काम करते आणि मग त्यांना सुद्धा तशी सवय लागते कामाची. प्रत्येकाने आपली ड्युटी केली की मग आपल्याला कृष्ण सांगतो की कृष्ण अर्जुनाला सांगतोय की समाजाची उन्नती होईल आणि कुठल्याही कौटुंबिक परंपरा नष्ट होणार नाही. आणि हे उदाहरण सांगण्यासाठी ही स्लाइड केलेली आहे की गोवर्धनामध्ये जेव्हा खूप पाऊस झाला आणि कृष्णाने पर्वत उचलला तेव्हा कृष्णाला गरज होती का पर्वत उचलायची? त्यांनी सहज त्याच्या एखाद्या एजंटला सांगू शकला असता की तू माझं काम कर, किंवा कोणालाही त्यांनी ती शक्ती सुद्धा प्रदान केली असती की तू आता तू हा पर्वत उचल, मी काही काम करणार नाही. त्यांनी नाही केलं असं. त्यांनी सुद्धा त्याची ड्युटी केली, रक्षण करायचं काम कृष्णानेच केलं. का असं केलं? कारण त्याला एक तिकडे उदाहरण मांडायचं होतं सर्व लोकांसमोर की प्रत्येकाने आपली ड्युटी केली पाहिजे. आता काही जण ड्युटी करत नाही, ते कृष्णाकडे जात नाहीत. आणि तर आता तुम्हाला सर्वांना कृष्ण भावनाभावित जीवन माहिती आहे, पण एखादा माणूस तुम्हाला माहिती आहे तुमच्या जवळपास, तो काही नाम घेत नाहीये, मंदिरात जात नाहीये, काही करत नाहीये, मग त्याच्याकडे कसं बोलाल तुम्ही? कृष्ण म्हणतो की अशा माणसांना तुम्ही असं जाऊन बोलू नका, काय तुझं जीवन काय आहे, निरर्थक आहे, तू काय आहे, युजलेस आहेस.
काही काम करत नाहीस किंवा जे काय काम करतोय ते स्वतःसाठी काम करतोयस आणि पैसे गोळा करतोयस, काय अर्थ आहे अशा जीवनाला? कृष्ण म्हणतो असं बोलायचं नाही, त्यांना अपसेट करायचं नाही, त्यांना डिस्टर्ब करायचं नाही, त्यांची मने विचलित करायची नाही. उलट त्यांना सांगायचं तुम्ही खूप छान काम करताय, आता किती छान काम करताय, तुम्ही जे काय काम करताय त्यातलं थोडंसं कृष्णाला द्याल का? या शेतकऱ्याला सांगता येईल तू जे धान्य तुला मिळतं त्यातलं थोडंसं धान्य तू कृष्ण मंदिरात देशील का? जर तो म्हणाला नाही तर त्याला सांगायचं मग तू रोज जेवण घरी करतो ते तरी कृष्णाला अर्पण कर. असं करून त्यांच्याकडे बोलायचं. म्हणजे भगवद्गीता आपल्याला कम्युनिकेशन स्किल्स सुद्धा शिकवते, असं नाही की फक्त ज्ञान देते, इतरांकडे कसं बोलायचं हे पण आपल्याला समजतं. पण आपल्यामध्ये काय असतं, आपल्याला ड्युटी करायची असते पण आपल्यामध्ये मिथ्या अहंकार असतो आणि मिथ्या अहंकारामुळे काय होतं, त्याचा रिझल्ट काय होतो, मी करता आहे असं आपण म्हणतो. ज्याप्रमाणे जर तुमच्या बागेमध्ये एक आंब्याचं झाड आहे आणि खूप आंबे आले आणि लोक रोज येऊन घेऊन जातात, तर तुम्ही गेटला तरी कुलूप लावाल किंवा तिकडे जाऊन लोकांना सांगाल किंवा बाहेर पाटी लावाल या झाडाचे आंबे तोडू नये किंवा तुमचं कुंपण जे असेल तिकडे तुम्ही वायर नाही तर काटेरी कुंपण लावाल, असं काहीतरी करा. पण एक लक्षात घ्या, ते जे झाड आहे त्याला ऊन, पाणी आणि माती या तिघांचीही सोय कृष्णाने केलेली आहे, आपण नाही. आपण फक्त कुठेतरी ती बी पेरलेली आहे आणि सर्व कृष्णाने सोय केलेली आहे, बी सुद्धा त्यांनीच दिलेली आहे. त्याच्यामुळे जितका आपला हक्क आहे तितकाच इतरांचा हक्क आहे. पण आपण याला मानत नाही, आपण म्हणतो माझं झाड, तिकडेच प्रॉब्लेम होतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण पैसे मिळवतो तेव्हा म्हणतो आय वर्क आय एन्जॉय, आय वर्क इट इज माय फ्रूट, इट इज माय मनी. हे जेव्हा तुम्ही बघता तेव्हा जर असं डोळे बंद करून विचार करा, तुम्हाला ऑफिसमध्ये जायला हातपाय कोणी दिले, कम्प्युटर चालवण्यासाठी डोळे, ऐकण्यासाठी कान, हात आणि बरोबर अचूक डिसिजन्स घ्यायला बुद्धी, ही कोणी दिली आहे? हे सर्व कृष्णाने दिलेलं आहे. आणि जे काय तुम्ही करताय ते सगळं फळ तुम्ही म्हणताय सगळं माझं आहे, मग ते आपण एकदम कृष्ण काय सांगतोय कर्मयोग करा त्याच्या विपरीत वागतोय. विपरीत वागल्यावर तुम्हाला थोडा सुद्धा आनंद मिळणार नाही. जो आनंद मिळेल तो क्षणभंगूर असेल. ज्याप्रमाणे माणसाला तहान लागल्यावर एका बाजूला अथांग समुद्र आहे आणि दुसऱ्या बाजूला विहीर आहे, तर तुम्ही समुद्राकडे गेल्यावर निश्चितच तुमची तहान भागणार नाही, तुम्हाला विहिरीकडेच गेलं पाहिजे. तर हा अहंकार कशामुळे होतो? या 3 गुणांमुळे होतो. हे 3 गुण काय आहेत हे तुम्हाला 14व्या अध्यायात पूर्ण समजावून सांगणार आहे. मग आता अर्जुन म्हणतो की मला माझी ड्युटी करायची आहे, पण काय होतंय की इच्छा असून सुद्धा बाय फोर्स आणि अनविलिंगली, म्हणजे अनिच्छन बलात्, हे 2 संस्कृत शब्द वापरले, इच्छा नसताना सुद्धा आणि बळजबरीने मी पाप कर्म का करतो आणि मी माझी जे नियत कर्म आहे त्याच्यापासून एकदम ऑपोजिट डायरेक्शन मध्ये का जातोय, तसं विपरीतच का करतोय मी काहीतरी. मग कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू असं का करतोयस, अनिच्छन बलात्, हे 2 शब्द आहेत. तर तू असं तुझी जी बुद्धी आहे ती कामाने पूर्ण आच्छादून गेलेली आहे म्हणून तू असं करतोयस. मग काम म्हणजे काय,
आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम, म्हणजे स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती करायची, याला काम म्हणतात. आणि काम बुद्धीला कसं आच्छादून टाकतं. एक बाई म्हणेन की मला ना एक 5 साड्या हव्या, तर दुसरी बाई म्हणेन की मला 100 साड्या हव्या, त्याच्याबरोबर मॅचिंग पर्स हवी आणि मॅचिंग सँडल्स हव्या. तिसरी बाई म्हणेन मला 1000 साड्या हव्यात, त्याच्याबरोबर पर्स, मॅचिंग लिपस्टिक, मॅचिंग सँडल्स हवे, मॅचिंग ज्वेलरी पण हवी आहे. मग ही जी इच्छा झाली ही एकदम भरपूर झाली की नाही. ज्याप्रमाणे दर खेपेला पाऊस पडतो, जोरदार जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आभाळ इतकं आच्छादून जातं की सूर्य सुद्धा दिसत नाही. सकाळी जणू काय संध्याकाळी रात्रीचे 8-9 वाजले असा अंधार पसरतो, आणि अशा अंधारामध्ये आपल्याला घरी सुद्धा ट्यूबलाईट लावावी लागते सकाळ असताना. त्याचप्रमाणे काम हे 3 डिग्रीजचं असतं, जे एकदम कमी असतं. म्हणजे एक बाई म्हणते मला 10 साड्या पाहिजेत, हे या प्रकारात असतं की ते जरा फुंकून ही जी हा जो प्रकाश आहे, अग्नी हा धुराने झाकला जातो, पण पंख्याने जरा वारा दिला की आपल्याला प्रकाश दिसतो. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा थोडंसं आपण जप केला, थोडंसं भागवतम वाचलं, थोडीशी भगवद्गीता ऐकली, कृष्णासाठी रोज प्रसाद खाल्ला, तर हा जो प्रकाश आहे, हे जे ज्ञान आहे, हे आपल्याला दिसतं, आपण आचरण करू शकतो. हे जे आहे अग्निधुरीने झाकला गेलेला हे मनुष्य जीवन आहे. त्याहीपेक्षा जो आरसा आहे, हा आरसा धुळीने जेव्हा खूप माखला जातो तेव्हा अनेक वर्ष समजा जर पुसलाच नाही तर आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसत नाही. तो आपल्याला साबणाने छान धुवावा, पुसावा लागतो. तर हे जीवन म्हणजे पशूंचं जीवन आहे, ज्यात अज्ञान आहे, ज्यात आपण काही करू शकत नाही, आपल्याला विस्मरण होतं. बरं का, आपल्याकडे आपली जीभ सुद्धा तुम्ही बघितलंय का? मांजराची, कुत्र्याची, वाघाची जाडजूड जीभ असते. इच्छा असताना सुद्धा, इच्छा नसतेच म्हणा, ते अज्ञानातच असतात, पण ते ओम किंवा हरे कृष्ण नाव घेऊ शकत नाहीत ते. आणि त्याहीपेक्षा अधिक अंधकारातलं जीवन म्हणजे हे वृक्षांचं जीवन असतं. म्हणजे ज्याप्रमाणे एक बाळ गर्भामध्ये असतं, वारेने गर्भ जसा झाकलेला असतो, पूर्ण अंधार असतो, त्याप्रमाणे वृक्षांचं जीवन असं असतं की काहीही करू शकत नाही आपण. तर काम अशा 3 तऱ्हेने आपली बुद्धी पूर्ण झाकून ठेवतं. आता काम हा सर्वात मोठा शत्रू आहे, कारण कृष्णाकडे जाण्यापासून तो आपल्याला थांबवतो. मग काम हा कुठे राहतो? जोपर्यंत आपल्याला माहित नाहीये शत्रू कुठे आहे, तोपर्यंत आपण त्याला अटॅक कसा करू शकू? ज्याप्रमाणे या लोकांनी सर्व शोधलं ना, या अमेरिकेनी, की ओसामा बिन लादेन एक्झॅक्टली कुठे आहे, आणि मग ती सर्जिकल स्ट्राईक केली. ज्याप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्याला माहित पाहिजे ना की हा शत्रू जो आहे काम, हा कुठे राहतो? तर हा शत्रू आपला मन, बुद्धी आणि इंद्रियांमध्ये हा शत्रू आपला राहतो. तर आता आपण बघूया, या शत्रूला मारायचं असेल तर काय करायचं. पण त्या अगोदर आता हे आपण नेहमी सुखाच्या शोधात असतो, बरं का. प्रत्येक माणूस सुखाच्या शोधामध्ये असतो, पण जो माणूस शारीरिक स्तरावर राहतो, मी हे शरीर आहे, ती कशी राहतात माणसं? त्यांना वेळेत कुठली आहे, काय आहे ते बघत नाही. किती पैसे माझ्याकडे, काय आहेत बघ, मला आत्ता सुख पाहिजे, आणि ते शारीरिक स्तरावर राहतात. दारू पितात, किंवा तुम्ही बघितलं का काय काय बायका
खूप छोटे छोटे कपडे घालतात का, त्याच्यातून ते मी शरीर आहे या कॉन्सेप्टशी ते एकदम जुडलेले असतात, म्हणून ते शारीरिक स्तरावर असतात. त्याच्याही वर इंद्रियांचा स्तर. मग ज्या माणसाला समजतं की हो मला दारू पिऊन आनंद होतो, पण तो आनंद मी टिकवला पाहिजे, मग मला नोकरी केली पाहिजे, पैसे मिळवता आले पाहिजे, मग हा माणूस सोमवार ते शुक्रवार दारू पित नाही, शनिवार रविवार तो मित्रांबरोबर जातो, खूप मजा करतो. तो इंद्रियांच्या स्तरावर आहे. त्याच्याही वर एक माणूस म्हणतो नाही, मला असा आनंद पाहिजे की मी जिकडे एकटाच रममाण असेल आणि मला खूप काळ तो आनंद टिकायला पाहिजे. मग तुम्ही अशी माणसं बघितले आहेत का जी 5-5, 6-6 तास पुस्तकं वाचू शकतात, 5-5, 6-6 तास शास्त्रीय संगीत ऐकू शकतात आणि मनाला आनंद मिळवू शकतात. आता मानसिक स्तरावर जेव्हा हा माणूस आनंद मिळवतो, तेव्हा तो इंद्रिय स्तराच्या वर असतो. तो इंद्रियाच्या स्तरावरून आनंद मिळवत नाही. म्हणजे कसं, जिव्हेला काय आवडतं, रेस्टॉरंटमध्ये खायला आवडतं, वाईन घ्यायला आवडते, असं काही तो करत नाही बरं का. फक्त मनाचं पुस्तक वाचणं, शास्त्रीय संगीत ऐकणं किंवा पेंटिंग करणं, अशा तऱ्हेने तो मानसिक स्तरावर असतो. त्याच्याही वर जरा तो शोधतो की अरे हा जो आनंद मला मनातून मिळतो हा जास्त वेळ टिकत नाहीये, मला तो कायम टिकायला पाहिजे. मग तो रिसर्च करतो, पुस्तकं वाचतो, आध्यात्मिक ज्ञान मिळवायचा प्रयत्न करतो आणि त्याला समजतं की आनंदाचा उगम हा आत्मा आहे. तेव्हा तो काय करतो, तो एखाद्या गुरुकडे जातो आणि त्याची आध्यात्मिक साधना सुरू होते बौद्धिक स्तरावर. आणि मग तो गुरु त्याचं कनेक्शन त्याच्या स्वकडे म्हणजे आत्म्याशी करून देतो. तेव्हा हा जो माणूस आहे हा नेहमी परमानंदात राहतो, आनंदात राहतो. आता तो कृष्णाशी पूर्णतरे कनेक्टेड आहे आणि त्याला माहिती आहे आनंद मनातून, इंद्रियातून आपल्याला मिळत नाही. आता पुढे त्यांनी एक आपलं शरीर आहे, त्या शरीराची तुलना एका रथाबरोबर केली आहे. रथ जो आहे शरीराचा, जी 5 इंद्रिय आहेत, हे 5 घोडे आहेत आणि हे 5 इंद्रियांचे विषय आहेत. प्रत्येक विषय, प्रत्येक इंद्रियांना त्यांचा विषय आवडतो. जसं जिव्हेला रेस्टॉरंटमध्ये खायला आवडतं, जो स्पर्श आहे त्याला प्रेमाची माणसं, एक चांगला परिवार लागतो. जे ज्यांना कान जे आहे त्यांना चुगली, इकडचं तिकडचं ऐकायला खूप आवडतं. नाकाला काय आवडतं, ऑलवेज छान वास घ्यायला आवडतो बरं का, म्हणून आपण परफ्यूम वगैरे लावतो. डोळ्यांना काय बघायला आवडतं, कुठे भांडण चाललेलं आहे किंवा मला सिनेमा बघायचा आहे. म्हणजे जे भौतिक विषय आहे ते या डोळ्यांना बघायला आवडतात आणि या इंद्रियांची लगाम मनाकडे आहे. आता मन कसं आहे, तुम्ही असं समजा ही जी बुद्धी आहे, ही बुद्धी म्हणजे पती आहे, मन म्हणजे पत्नी आहे आणि ही 5 इंद्रिय ही 5 मुलं आहेत. तर बुद्धी आणि मन जेव्हा मुलं आईकडे सांगतात, आई मला आज सिनेमा बघायला जायचं, आई हॉटेलमध्ये जायचंय, आई मला आज गाणी ऐकायला जायचंय, करून करून आईला त्रास देतात. आई म्हणताय बरं चल तू जा. का आई म्हणते जा, कारण पतीने पत्नीला पॉवर ऑफ अटॉर्नी दिली आहे, चल हे घे, हे पैसे घे, मजा कर. आणि ती वाटेल तसं मजा करते. का करते, कारण पती तिला नीट तऱ्हेने समजून सांगू शकत नाही. तो का सांगू शकत नाही, बुद्धी जेव्हा माणसाची शक्तीही नसते
तेव्हा मन कसं असते ते कधीच फोकस राहू शकत नाही आणि डिटर्मिनेशन नसतं मनामध्ये. आता आपल्या सर्वांना डिटर्मिनेशन लागतंच. तुमच्या भौतिक जगामध्ये, तुमच्या कामामध्ये किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी डिटर्मिनेशन अतिशय महत्वाचं आहे. तर ही बुद्धी तुम्हाला सशक्त करायला पाहिजे बाय फोर्स. इंद्रिय जर तुम्ही बंद केली, कंट्रोल करून ठेवली, तर ते बॅकफायर होतं. तसं कधी करू नये. तर बुद्धी तुम्ही कसं बुद्धीला तुम्ही शक्ती कशी द्या? तुम्ही भगवद्गीता वाचा, श्रीमद भागवतम वाचा, तुम्ही जप करा, कृष्ण कथा ऐका. या सर्व गोष्टींनी बुद्धी किंवा कुठलेही कर्म करता कृष्णासाठी करा. बुद्धी सशक्त होईल, सबळ होईल, एवढी सबळ होईल की ती मनाला दृढतेने सांगेल हे करायचं, हे करायचं नाही. आणि जेव्हा मनाला ते पटेल, मन इंद्रियांना असं कंट्रोलमध्ये ठेवेल की ती इंद्रिय सुद्धा वाटेल तिकडे त्यांच्या विषयाकडे धावणार नाही. त्यावेळेला हा आत्मा जो आहे हा कार्यरत होईल. आता आपला आत्मा जो आहे तो झोपलेला आहे, म्हणजे त्याला बघवत नाहीये की आपली जी आपली जी गाडी आहे ना, जो रथ आहे शरीराचा, सगळीकडे इंद्रियांचे विषय भोगतोय. आत्म्याला ते काही माहित नाहीये. आत्म्याला फक्त कृष्ण माहितीये आणि त्याला फक्त कृष्णाकडे जायचंय. असं जेव्हा बुद्धी सबळ होईल, मन कंट्रोल होईल, इंद्रिय कंट्रोलमध्ये राहतील, तेव्हा हा आत्मा आहे त्याचं पोटेन्शियल काय आहे हे तेव्हाच तुम्हाला समजेल. बरं, आता आपलं झालेलं आहे. गीता महात्म्य वाचायला एनीवन हॅज कम, मधुरानी माताजी, टू रीड गीता महात्म्य? एक मिनिट, मी जरा बघते. दीपा राणी माताजी, हॅव यू कम? बरं, मला वाटतं त्या आल्या नाहीये. माताजी दीपाराणी माताजी नाही आहेत. बरं बरं, असून दे. मग मी गीता महात्म्य म्हणते आणि मग आपण प्रश्न घेऊया काही असेल तर. आज आवाज चांगला आला ना? हो माताजी, खूप छान लेक्चर झालं आज आणि तुम्ही कंटिन्यू बोलताय. हो, चालेल. आता मी हे वाचते, गीता महात्म्य. अथ श्रीमद्भगवद्गीता महात्म्य. गीताशास्त्रम् इदं पुण्य य पठेत् प्रयता पुमान् विष्णोपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जिता. गीताध्ययनशीलस्य प्राणायाम अपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च. मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सुकृद्गीताम्बसी स्नानं संसारमलनाशनं. गीतासु गीता कर्तव्या किम् अन्यै शास्त्रविस्तरैः. या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनिसृतं. गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः. पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महान्. एकं शास्त्रदेवकी पुत्रमेको देवो देवकी पुत्र एव. एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण. आता सर्वांना काही प्रश्न आहेत का? तर मी प्रश्न घेते तुमचे. काल मला कोणीतरी विचारलं होतं निष्काम कर्मयोग. मी तुम्हाला म्यूट करायची परवानगी अनम्यूट व्हायची परवानगी देते. अनम्यूट होता येतंय ना तुम्हाला? हो माताजी. बरं, आज तुम्हाला सगळा अध्याय समजला का? हो समजला माताजी, खूप छान. तुम्हाला आता काही प्रश्न आहे का? मला कोणीतरी विचारलं होतं निष्काम कर्मयोग. हो आहे का तुम्ही? हो आहे. बरं. आता मी सांगते, फक्त माझा ऐका. कसं आहे बघा, आता अर्जुनाला कृष्णाने सर्वप्रथम कर्मकांड सांगितला. कर्मकांड म्हणजे काय? तू तुझी ड्युटी कर आणि दोन्हीमध्ये तुझं भलं होणार आहे, दोन्हीत तुला फळ मिळणार आहे. तू जरी युद्ध हरलास तरी तुला उच्च स्वर्गलोक प्राप्त होणार आहे, ज्यात तुला खूप आनंदाचा उपभोग घेता येणार आहे. आणि नाही तर तू या पृथ्वीचा सम्राट होणार आहेस. म्हणजे तू कर्म केल्यावर त्याचं फळ, जो आनंद तुला मिळणार आहे, म्हणून तू ड्युटी कर. आता कर्मकांडापासून तो कर्मयोग, कृष्ण काय सांगतोय कर्मयोगात? तू माझ्यासाठी कर्म कर. आणि तो सारखं माझ्यासाठी कर्म कर, माझ्यासाठी कर्म कर का सांगतोय? कारण त्याला आपण खूप आवडतोय, त्याला आपण परत पाहिजे. आता तुम्ही तुमच्या मुलाला, लहान मुलगा आहे, तुम्ही त्याला सांगता की नाही की तू जे काय करतोस ते मला सांगून कर, कुठे खेळायला जातोस ते मला सांग, सगळं सांगतो की नाही आपण? किती लिस्ट ऑफ इन्स्ट्रक्शन्स असतात की नाही सांगा? असतात ना. त्याप्रमाणे कृष्ण आपल्याला इन्स्ट्रक्शन्स देतोय की तू माझ्यासाठी कर्म कर. हे का म्हणतोय ते 15व्या अध्यायामध्ये क्लिअर होईल तुम्हाला, किंवा पुढे पुढे हळूहळू क्लिअर होईल. निष्काम कर्मयोग म्हणतात. पण कर्मकांड आणि निष्काम कर्मयोगच्या मध्ये सकाम कर्म असतं. जसे आपण अजून त्या स्तराला पोचलेलो आहे का निष्काम कर्मयोग? आपण सगळं तुम्ही आज मिळवलेलं देऊ शकाल का कृष्णाला? श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय आणि श्रील रूप गोस्वामींनी लिहून ठेवलंय, 50% आपला इन्कम आपण कृष्णाला द्यायचा, 25% आपल्या डिपेंडन्ससाठी ठेवायचा. म्हणजे आपले आई वडील असतील, म्हातारे, पत्नी, मुलं असतील त्यांच्यासाठी ठेवायचा, आणि 25% आपल्या मेडिकल इमर्जन्सीसाठी ठेवायचा. असं लिहून ठेवलंय हे प्रिन्सिपल. आज तुम्ही मला सांगा, आपण सगळे तयार आहोत का करायला?